Subscribe to channel and press the bell icon for the latest updates. कविता मला कधी जमलेच नाही. कविता मला कधी जमलेच नाही. काहीतरी सुचावं म्हणून माझी चाललेली घाई, महागड्या पेनात मी भरून ठेवलेली शाई, सतत काहीतरी रेघोट्या ओढत असतोस असं सतत ओरडणारी माझी आई, या सगळ्यांसमोर माझी जिद्द कधी दमलीच नाही, पण साला कविता मला कधी जमलीच नाही. कविता सुचावी म्हणून मी खरं प्रेम केलं. कविता सुचावी म्हणून मी खरं प्रेम केलं. तिच्या प्रेमाचं पेट भरायला मी तिला सीसीडीमध्ये नेलं. कॉफी आणि बरंच काही, कॉफी आणि बरंच काही यामुळे माझं आर्थिक बजेट मेलं आणि याच खऱ्या प्रेमाने मला कर्जबाजारी केलं. तळागाळात गेलेली माझी इकॉनॉमी, तळागाळात गेलेली माझी इकॉनॉमी माझ्या पाकिटात कधी रमलीच नाही, पण चला कविता मला कधी जमलीच नाही. मराठीमध्ये काही सुचलं नाही तो सोचा हिंदी में कुछ लिखू, लिखने से पहले सोचा थोड़ा बहुत तो सीखू. शराब पियोगे तो दुनिया हिलने लगेगी, शराब पियोगे तो दुनिया हिलने लगेगी, अपनी रूह हिलाना चाहते हो तो गुलजार की गजल पीनी पड़ेगी. शायरी ने मग मला माझी पायरी दाखवली जी मी कधी ओढलांडलीच नाही, पण साला कविता मला कधी जमलीच नाही. त्याच कवितेचा पाठलाग करत मी गाडीसोबत सुरू केली राईड. हायवेला गेल्यावर कळलं की वाऱ्याची मोठी आली होती टाईड. शोधून शोधून इरिटेट झालो, शोधून शोधून इरिटेट झालो, पण कुठंच नाही भेटली सेफर साईड. यूटर्न मारून आलो मग घरी आणि स्वतःलाच केलं हाईड. माझ्यातल्या रायडरला डेस्टिनेशनची पाठी कधी दिसलीच नाही, माझ्यातल्या रायडरला डेस्टिनेशनची पाठी कधी दिसलीच नाही, पण चला कविता मला कधी जमलीच नाही. रॉकस्टार पिक्चरमध्ये बघितलं होतं दुःख झालं की कला बाहेर येते म्हणून. दुःख व्हावं म्हणून मी गर्लफ्रेंडकडे ब्रेकअपचा दावा केला. ती निघाली माझ्यापेक्षा उशीर, तिनं माझ्यावरच गनिमी कावा केला. आमच्या रिलेशनशिपचा गड तिनं सुरंग लावून फोडला, आमच्या रिलेशनशिपचा गड तिनं सुरंग लावून फोडला. तिचा विषय मग मी आयुष्यातून कायमचाच खोडला. पुन्हा प्रेम करण्यासाठी मी कंबर कधी कसलीच नाही, पण चला कविता तरीही कधी जमलेच नाही. सगळं ट्राय करून झालं होतं, एकांत ट्राय करायचं राहिला होतं. आलो मग जीवावर, शांत बसून राहिलो, मग स्वतःवरच खूप चिडलो. विचारात आलेल्या सगळ्या शब्दांची पूर्ण ताकदीनं भिडलो. मग विचार केला मला का करायची होती कविता, अलंकारानं सजलेली, बाहेरून चमकणारी पण आतून अंधारलेली, शरीर असतानाही हृदय नसणारी आणि फक्त वाहवा ऐकणारी पण काहीच हेतू नसणारी कविता मला जमलीच नव्हती कधी आणि जमणारही नव्हती. कारण माझ्या कवितेतला प्रत्येक काना जर समोरच्या काळजात घुसून हास्य पसरवणार असेल, असलेली प्रत्येक वेलांटी त्यांच्या दुःखाला चापकाने फटकारणार असेल, असलेला प्रत्येक जोड शब्द त्यांना त्यांच्या मनाशी जोडणार असेल आणि प्रत्येक अनुस्वार त्यांना स्वप्न पाहायला लावून तारा बनून चमकणार असेल, तर माझी यमक जुळवण्याची ही दडपट बघून त्यांना त्यांच्या कलेशी जोडणार असेल तर माझ्यातला कविकार जिवंत ठेवणारी, पुतळ्यांच्या दुनियेला जगण्याचा मोह दाखवणारी आणि हिशोबात अडकलेल्या माझ्या प्रत्येक क्षणात माझी जिंदगी वसूल करणारी ही कविता मला करावीच लागेल, मला करावीच लागेल. धन्यवाद.